नमस्कार. बिचोली तालुक्यातल्या वरगाव पिळगाव या ठिकाणी पंचशताब्दी वर्षांचा इतिहास लाभलेल्या श्री चामुंडेश्वरी देवस्थानात येता त्या आयतारा म्हणजे रविवार दिनांक 15 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर पर्यंत शारदीय नवरात्रोत्सवाक प्रारंभ जाता आणि या निमित्तान सकाळी जगदंबा चामुंडेश्वरी महापूजा महाअभिषेक आरती जातल्यो. त्यानंतर सप्तशतीचे पाठ वाचन असतले आणि रातच्या वेळाचेर सांजे 7 सुमार पुराण वाचन जातले. त्यानंतर 7:30 ते 9:30 या दरम्यान मुंबईतले कीर्तनकार हरिभक्त परायण श्री सुहास बुवा सरपोतदार यांचे कीर्तन जातले. त्यानंतर घुमटाच्या तालाचेर जगदंबा चामुंडेश्वरीचो मखरोत्सव जो उत्तर गोंयांतलो असो प्रसिद्ध असो मखरोत्सव असा तो रातचो 9:30 सुरू जातलो आणि नवमी दिसा नवमी म्हणजे 22 सोमार दिनांक 22 ऑक्टोबराक त्या दिसा कुमारिका पूजन नंतर हवन जाल्यानंतर रातचे पुराण वाचन जातले. त्यानंतर जगदंबा चामुंडेश्वरीची पालखी परिक्रमा या मंदिर परिसरात जातली आणि त्यानंतर कीर्तनांक प्रारंभ जातलो. कीर्तन झाल्यानंतर तुझ्या मखरोत्सव जातलो आणि मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर विजयादशमी दसरोचो उत्सव त्या दिसा सकाळी धार्मिक विधी जातल्यो आणि सांची 4 सुमार जगदंबा चामुंडेश्वरीची पालखी सीमा उल्लंघन करूच्या वयतली आणि त्यानंतर पालखी मंदिरात येयल्यानंतर महाआरती जातल्यो आणि या शारदीय नवरात्रोत्सवाची सांगता जातली. सगळे महाजन कुळावी उपासक भक्त मंडळी ग्रामस्थ या सगळ्या लोकांनी या भक्तजनांनी या नवरात्रोत्सवाक मोठ्या संख्येने येवचे देवीचे दर्शन घेवचे आणि देवीचे कल्पक शुभफल जे आसा ते आपणे प्राप्त करचे. त्या खातीर सगळ्या भाविकांक विनंती आसा की ती या शारदीय नवरात्रोत्सवाक सगळ्यांनी मोठ्या संख्येने येवचे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.